गडकरी, त्याचप्रमाणे भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित, कैलाजी विजयवर्गीयजी मंचावर उपस्थित, सुलेखाताई कुंभारे, जोगेंद्रजी कवाडे माझ्या सोबत जे फॉर्म भरणार आहेत, पूर्व नागपूरचे कार्यसम्राट आमदार कृष्णाभाऊ खोपडे आणि दक्षिण नागपूरचे लोकप्रिय आमदार मोहनभाऊ मते या ठिकाणी मंचावर उपस्थित, कृपालजी तुमारे, परणेजी फुके, सुधाकरराव कोळे, सुधाकरराव देशमुख, कृपाशंकर सिंगजी, अनिल सोलेजी, संजय भेंडेजी, आशिष जयस्वालजी, विकास महात्वेजी, मायाती उनातेजी, धर्मपाल मेश्रामजी, प्रशांत पवारजी, प्रवीण दटकेजी, मिलिंद महारेजी, विकास कुंभारेजी, टेकचंद सावरकरजी, गिरीजी व्यास, अर्चनाटे देहनकर, कोणाचे नाव राहिले असतील तर त्यांची क्षमा मागतो, लिहिणाऱ्याचा दोष आहे, माझा दोष नाही आहे. मंचावरील महायुतीचे सर्व सन्माननीय नेते आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज फार वेळ बोलणार नाही, मी रोजच बोलतो आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्यापेक्षा आपलं काम बोलतं, त्याच्यामुळे या ठिकाणी जास्त बोलण्याची आवश्यकता नाही आहे. आज खऱ्या अर्थानं माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये नागपूर शहरामध्ये केलेला बदल हा लोक डोळ्यांनी पाहत आहेत. बदललेला नागपूर, नागपूरचं इन्फ्रास्ट्रक्चर, नागपूरमध्ये तयार झालेले वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षण संस्था, नागपूरची मेट्रो, नागपूरमध्ये आलेले उद्योग, प्रत्येक गोष्ट की या ठिकाणी पाहतोय. आणि माझा दावा आहे, 10 वर्षाचं आमचं काम बघा, 7.5 वर्ष आम्हाला मिळाले आणि केंद्रातले 10 वर्ष आणि त्याच्या पूर्वीचं 15 वर्षाचं काँग्रेस राष्ट्रवादीचं काम बघा, कोणालाही विचारायची आवश्यकता पडणार नाही. नागपूर शहर आम्ही बदलून दाखवलं तुमच्या आशीर्वादानं. मुख्यमंत्री होता आलं, उपमुख्यमंत्री होता आलं, या विदर्भामध्ये मोठं परिवर्तन आपण करून दाखवलं. नागपूरचा एअरपोर्ट असेल, अमरावतीचा एअरपोर्ट असेल, वैनगंगा नळगंगा सारखी 88,000 कोटीची त्या ठिकाणी एक योजना असेल, गोसी खुर्दचं काम असेल, इथल्या वेगवेगळ्या प्रकारच्या सिंचन प्रकल्पांचं काम असेल, समृद्धी महामार्गाचं काम असेल, कामच काम झाली आणि त्यामुळे विदर्भाचा चित्र देखील माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात आम्ही बदलतोय. आणि या ठिकाणी एक गोष्ट सांगितली पाहिजे, देशाचे नेते आणि प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी नव भारताची निर्मिती सुरू केली आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून, त्यांच्याच आशीर्वादानं आम्ही नव महाराष्ट्राची निर्मिती सुरू केली आहे. आणि हा नवीन महाराष्ट्र युवकांच्या आशा आकांक्षा पूर्ण करणारा अशा प्रकारचा आपला महाराष्ट्र आहे. मी विरोधकांबद्दल बोलणार नाही, विरोधकांना तर आमच्या लाडक्या बहिणीच पुरेशा आहे. ज्या लाडक्या बहिणींच्या तोंडचा घास पळवण्याकरता काँग्रेसच्या नेत्यांनी, सुनील केदार, नाना पटोलेंनी नागपूरच्या न्यायालयामध्ये केस केली, त्या लाडक्या बहिणीच त्यांना पुरून उरतील. पण एवढंच सांगतो, आज शेतकऱ्याला मोफत वीज असेल, आमच्या मुलींना त्या ठिकाणी मोफत शिक्षण असेल, वेगवेगळ्या समाज, आज आपण बघा, दीन दलित, गोर गरीब, आदिवासी, ओबीसी, प्रत्येक समाजाकरता आपण केलेलं काम असेल, आज हे काम आपलं बोलतंय. ओबीसी समाजाकरता 48 GR काढणार महायुतीचं सरकार आहे. अरे काँग्रेसच्या लोकांना माझं आव्हान आहे, 1 GR तुम्ही दाखवा तुमच्या काळातला ओबीसीचा, 1 GR, 2 ठोकणार GR काढले, त्याला पैसे देखील दिले नाही. अरे आम्ही ओबीसीचे चौपट हॉस्टेल तयार करून दाखवले, तुम्ही 1 हॉस्टेल तयार करू शकला नाही, आज ही परिस्थिती आहे. आमच्या दलित आदिवासींकरता स्वयंसारखी योजना आणून त्या माध्यमातून त्यांच्या मुलांना शिक्षणाचं दालन खुलं करण्याचं काम हे आपल्या सरकारने या ठिकाणी केलंय. सर्वांचं सरकार म्हणजे आपलं सरकार आहे. आणि म्हणून